नमस्कार शेतकरी मित्रांनो, मायभूमी या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारे वेळोवेळी शेतीविषयक माहितीचा प्रसारण करत असतो। या माहितीचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी आपल्याला आपला युट्यूब चॅनल सबस्क्राइब करायचा आहे, बेल आयकॉन देवा, आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाहीये। तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोसंबी या पिकामध्ये खोडकिडा नियंत्रण या संदर्भात संपूर्ण चर्चा पाहणार आहोत। खोडकिड्याचा अटॅक कधी होतो, प्रादुर्भाव कधी होतो, त्याची लक्षणं काय असतात, त्याच्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत आणि जर आपल्या बागेमध्ये एखाद्या झाडाला जर खूपच जास्त परिणाम झाला असेल तर त्यासोबत आपण काय करायला पाहिजे, हे जे वेगवेगळे चारही प्रश्न आहेत, या चारही प्रश्नांचं आपण निर्मूलन करणार आहोत। तर यासाठी आपल्याला आपला हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता पुढील शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्याकरिता। तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, खोडकिडा म्हणजे काय? तर खोडकिडा जो आहे शेतकरी मित्रांनो, हा खोडकिडा काय करणार आहे, लहान आपल्या फांद्या ज्या असतील झाडाच्या, त्या फांद्यामधून किंवा झाडाचं खोड जे आहे खोडामधून देखील आपल्या फांदीमधून खोडाकडे जास्तीत जास्त शिरकाव करत असतो आणि याचा जर जास्त प्रादुर्भाव जर झाला तर आपलं झाड देखील वाळत असतं। खोडकिड्याचा तर अडल्ट स्टेज नसून आळीची त्यांची जी अवस्था असते, या किड्याची आळीची अवस्था, त्या अवस्थेमध्ये ती आळी आपल्या खोडामध्ये शिरकाव करत असते। शेतकरी मित्रांनो, हा जो खोडकिड्याचा प्रादुर्भाव आहे तो का होतो आणि कधी होतो या संदर्भात पाहूयात। सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, या खोडकिड्याचा प्रादुर्भाव जो आहे नोव्हेंबर ते मार्च महिन्याच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त होत असतो। नोव्हेंबर ते मार्च म्हणजे आता चालू जानेवारी महिना आहे, यामध्ये या सीझन मध्ये देखील याचा प्रादुर्भाव होत असतो बऱ्याचशा भागामध्ये। तर त्यासाठी झाडाला किंवा बागेला ज्यावेळेस आपण ताण देत असतो, ताण देताना देखील याचा प्रादुर्भाव होतो। का होतो शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण झाडाला ताण देत असतो त्यावेळेस काय होतं, तर झाडामध्ये पाण्याची कमतरता भासत असते आणि पाण्याची ज्यावेळेस झाडामध्ये कमतरता असते यावेळेस या खोडकिड्याचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होत असतो। कारण ओल्या झाडामध्ये शिरकाव करण्यासाठी जास्त ओलावा असल्यामुळे ही जी आळी आहे आज शिरकाव जास्तीत जास्त करत नाही, परंतु ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण आपल्या झाडामध्ये कमी असेल त्यावेळेस या आळीला शिरकाव करण्यासाठी सहज आणि सोपं जातं। आपण जर खोडावरती चांगलं निरीक्षण जर केलं तर आपल्याला गोलाकार किंवा अंडाकार हे जे आहे होल आपल्याला खोडावरती दिसत असतात। जर ही होल जर आपल्याला दिसली तर नक्की आपण समजून जायचंय की याच्यावरती खोडकिड्याचा प्रादुर्भाव झालेला आहे। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचे लक्षणं काय असतात हे पाहून घेऊया। शेतकरी मित्रांनो, जर आपल्या बागेमध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपल्या बागेमध्ये काय होणार आहे, सर्वप्रथम झाडाची पानं पिवळी पडायला सुरुवात होतात आणि हळूहळू पिवळी पडल्याच्या नंतर झाड जे आहे पानं शेड करतं किंवा पानं गाळून टाकतं आणि जसजशा प्रकारे खोडकिड्याचा प्रादुर्भाव वाढत जाईल तशाच प्रकारे झाडाचे पालवी देखील कमी होत असते आणि फळ लागलेली जर असतील तर फळांचा आकार देखील वाढायला बंद झालेला असतो। शेतकरी मित्रांनो, कधी कधी काय होतं तर आपल्या झाडामध्ये आपण फक्त एकच फांदी पिवळी पडलेली पाहू शकतो किंवा एकच फांदी जी आहे शेंड्यापासून खाली वाळ चाललेली असते। यावेळी देखील खोडकिड्याचा प्रादुर्भाव असतो, परंतु तो प्रादुर्भाव फक्त त्या फांदीपुरता मर्यादित असतो। त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, ती जी फांदी असेल ती आपल्याला कट करून घ्यायची आहे पूर्णतः आणि त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून ही जी आळी आहे आपल्या फांदीमध्ये शिरलेली ती जास्तीत जास्त खाली खाली येऊन आपल्या झाडाच्या खोडामध्ये न जाता वरतीच त्याचा कंट्रोल केला जाईल। आणि जर असं नाही केलं तर काय होणार आहे, ज्यावेळेस ती आळी खोडापर्यंत खाली येते, खोडामध्ये आल्याच्या नंतर नक्कीच आपलं पूर्ण झाड वाळलं जातं। शेतकरी मित्रांनो, तर प्रादुर्भाव जास्तीत जास्त जर झाला या खोडकिड्याचा तर बऱ्याचशा भागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी बागा वाया जातात, पूर्ण वाळून जात असतात। त्यासाठी आपण उपाययोजना काय केली पाहिजे शेतकरी मित्रांनो, आपण हे आता कोणताही कीड असो, रोग असो, यांचा जर प्रादुर्भाव झाला तर योग्य प्रकारे जर आपण उपाययोजना त्यावरती जर केल्या तर नक्कीच आपल्या बागेमध्ये आपल्याला फायदा होत असतो किंवा जे नुकसान याच्या प्रादुर्भावामुळे होणार आहे ते नुकसान न होता आपल्या फायद्यामध्ये ऍड होत असतं। तर त्यासाठी आपण काय करणार आहोत,
झाडावरती ज्या कोणत्या वाळलेल्या किंवा सुकलेल्या फांद्या असतील त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत। कट केल्याच्या नंतर त्यांची योग्यतः विल्हेवाट लावायची आहे आणि हे जे आहे आपल्याला पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे करायचे आणि पाणी जे आहे आपल्या बागेमध्ये मुबलक प्रमाणामध्ये देणं खूप गरजेचं आहे। कारण पाणी कमी पडल्यास आपल्या झाडामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस पाण्याचं कमतरता भासते त्यावेळेस या खोडकिड्याचा प्रादुर्भाव वाढत असतो। आपल्या झाडामध्ये साल देखील आपल्याला काढून टाकायची, खराब साल वाळलेली साल आपल्याला काढून टाकायची पूर्णतः। त्यानं काय होणार आहे, हा खोडकिड्याचा पूर्ण अडल्ट स्टेज मॅच्युअर झालेली स्टेज जी असते ती काय करते तर आपल्या साली खाली अंडे घालत असते आणि या अंडीतून नंतर आळी बाहेर पडून तीच आळी नंतर आपल्या खोडामध्ये शिरत असते। त्यासाठी आपण काय करणार आहोत, योग्य प्रकारे खराब झालेली किंवा वाळलेली साल जी आहे ती देखील आपल्याला काढून टाकायची आहे। आणि आणखी एक उपाय योग्य प्रकारे जर आपण करणार असाल तर बोर्डेक्स मिक्सचर जे मिळतं आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतं किंवा आपण घरी देखील त्याचे बाय प्रोडक्ट आणून बनवू शकता। तर शेतकरी मित्रांनो, या बोर्डेक्स मिक्सचरचा आपल्याला ऍप्लिकेशन करायचं आहे, म्हणजेच आपल्या खोडावरती लावून घ्यायचंय। परंतु या बोर्डेक्स मिक्सचर आपण ज्यावेळेस तयार करतोय त्यावेळेस आपल्याला क्लोरोपायरिफॉस जे आहे ते थोड्या प्रमाणामध्ये या बोर्डेक्स मिक्सचर मध्ये मिक्स करायचे आणि आपल्याला खोडावरती लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जरी यदा कदाचित अगोदर एखादा जर होल असेल किंवा जर याच्या अगोदर बोर्डेक्स मिक्सचर लावण्याच्या अगोदर जरी आपल्या बागेमध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव झालेला असेल तर काय होणार आहे, या बोर्डेक्स मिक्सचरच्या यानं दुसरा प्रादुर्भाव थांबला जाणार आहे आणि आपण जे क्लोरो मिक्स करणार आहोत क्लोरोपायरिफॉस, तर याच्या मिक्सिंगच्या ऍप्लिकेशनमुळे आतील जी आळी आहे ती देखील मारली जाऊ शकते। त्यानंतर सर्वात इफेक्टिव्ह आणि उपयोगी असा उपाय जर आपल्याला हवा असेल तर शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचंय, हे जे खोड आळी असते यामध्ये आपण जिथे जिथे खोडावरती पूर्ण जिथे जिथे आपल्याला होल दिसत असतील ते पूर्णतः होलमध्ये आपल्याला एकतर रॉकेल सोडायचे किंवा क्लोरोपायरिफॉस किंवा अन्य कोणतंही आपण गॅस पॉइझन घेऊ शकता। नोवान देखील जरी घेतलं तरीही काही अडचण नाही। हे आपल्याला इंजेक्शनच्या माध्यमातून त्या होलमध्ये इंजेक्ट करायचे सोडायचं आहे। आपण जास्त जर ही होल असतील तर आपण पूर्ण प्रेशरने इंजेक्शनच्या द्वारे आपल्याला सोडायचं आहे। प्लेन औषध सोडायचं, त्याच्यामध्ये पाण्याचा देखील कोणताही वापर करायचा नाही। त्यानंतर आपण काय करणार आहोत, कापसाच्या बोळ्यानं किंवा वॅक्स जे असतं मेन त्यानं देखील आपण हे होल बंद करून घेऊ शकता। कारण या गॅस पॉइझननं काय होणार आहे, विषारी वातावरण झाल्यानं आतील आळी मारली जाणार आहे। प्रत्येक होल जे आहे आपल्या झाडावरचं ते आपल्याला पूर्णतः बंद करणं खूप आवश्यक आहे। तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या पुढील व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे बोर्डेक्स मिक्सचर जे आहे ते कशा प्रकारे बनवलं पाहिजे, त्याचं किती कॉन्सन्ट्रेशन घेतलं पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत। तर आपल्याला काय करायचंय, आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर देखील करा। व्हॉट्सअप किंवा फेसबुकच्या माध्यमातून देखील शेअर करू शकता आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका। तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये।